गावरान का काहीतरी म्हणते त्याला, ते त्यांना दोन गिलास सगळ्यांना पिले की कोणालाच खायची धुंदी राहायची नाही. मग जेवण करायचे, एक एक भाकर काय खायची ते खायची आणि तसेच पडून राहायचे, साखरदान बांधून टाकायचे पायाला ट्रॅक्टरमधून आळे घेऊन. अमोलसारख्या 11 मजुरांना जबरदस्ती दारू पाजून बळजबरीनं काम करण्यासाठी साखळीनं डांबून ठेवलं गेलं होतं. या मजुरांची सुटका पोलिसांनी 18 जूनला केली. धाराशिवमध्ये या मजुरांची 2 ते 5 हजार रुपयांना विक्री करण्यात आली होती. हे सगळेजण रोजंदारीवर काम करायचे, प्रत्येकाची मजबुरी होती. अमोल घरातून पळाला होता. भारत आणि भगवानचं घरामध्ये कमवणारं कोणीच नव्हतं, तर मारुती यांच्या घरात मुलीचं लग्न होतं आणि त्यासाठी त्यांना पैसे हवे होते. हे सगळेजण अहमदनगरच्या कामगार अड्ड्यावर कामाच्या शोधात गेले होते. मी गावाकडे कोणतेही काम करतो, मिस्त्रीच्या हाताखाली करतो, हातमजुरी करतो. माझ्याकडे काही शेती गीती वाडी नाही आहे. घरची परिस्थिती गरीब आहे. शेतीची कामं गावाकडे काय नाहीत सर. मग मुलीचं लग्न ठरलायचं, मग त्याच्यामुळं कुठं तर जाऊन एक 15-20 दिवस काम करून 1-2 पैसे आणावं म्हणून विचाराने निघलो सर घरून. आणि तिथून त्यांना दलालांमार्फत कॉन्ट्रॅक्टरच्या हवाली करण्यात आलं. त्यानंतर पुढे त्यांचे गुलामगिरीचे दिवस सुरू झाले. 15 दिवस ते 2 महिने त्यांना अक्षरशः गुलाम म्हणून वागवण्यात आलं. एजंटनं आम्हाला 500 रुपये रोज ठेवला होता. 3 टाईम जेवण देतो म्हटला. एजंटनं मग आम्हाला याटोत बसवलं. मग दारू गिरू पाजली सगळ्याला. मग असेच करू पुढच्या धाब्या लोक आणलं. 2-3 ठिकाणी दारू पाजली. नाश्ता चारला एक बार, वडापाव चारला 2-2 वडापाव. पण ते काय, त्यांना फटाफट गाड्या बोलवल्या टू व्हीलरा. मग टू व्हीलरावर मग त्यांना अल्लग आम्हाला बसवलं सगळ्याला. कोणालाच कोणाच्या संगती बसवलं नाही. म्हणजे ज्याची ओळख याच्या संघ आहे तर त्याला कोणाच त्याच्या संघ नाही. अल्लग बसून दिलं. वाखरवाडीत 6 आणि खामसवाडीत 5 मजुरांना गावांमध्ये विहीर खणण्यासाठी कंत्राटदारानं आणलं. या विहिरी त्यांच्या अक्षरशः छळ छावण्या बनल्या होत्या. रोज 14 ते 17 तास सक्त मजुरीचं काम, गुंगीचं औषध घालून दारू, अपुरं जेवण आणि रात्री पळून जाऊ नये म्हणून साखळीनं त्यांना बांधलं जायचं. इतकंच नाही तर लघवी आणि संडासलाही जाण्यासाठी बंधनं होती. सकाळी 6 सोडलं, संध्याकाळी अंधारच्या टायमाला काढून घे. हां, तिकून नाहीतर साखड्या जेवण केलं असं जेवण नाही केलं नाही, हात धुतलं नाही की डायरेक्ट साखड्या लावून टाके. पाईप घेऊन ये, पायपाच्या थाक्यानं आम्हाला पहिलेच अंग टाकून द्यायचं काम पडे. साखड्या लॉक केल्या, कुलूप लॉक केल्यावर कसं जाणार साहेब. त्याची बॉटल होती एक अशी 10 लिटरची पांढऱ्या कलरची. त्याच्यातनी काय ते गावरान का काहीतरी म्हणते त्याला, ते त्यांना 2 गिलास सगळ्यांना पिले की कोणालाच कायची धुंदी राहायची नाही. म्हणजे असं काही सुचाचंच नाही कोणाला, काही असं घरची आठवण नाही ना काही नाही, काय कोणाचं ध्यान कोणाला राहत नाही. मी म्हणलो सर माझ्या मुलीचं लग्न आहे आणि मला बोलायचं आहे. मी कुठं आहे काय सांगावं लागते, परेशान होते घरचे घाबरताल. म्हणून मी त्याला म्हटलं सर. सर ते म्हणतो सर हे आम्ही पैसे देऊन आणल्या तुम्हाला. शेवी आता एवढ्या घाणघाण सर, आतापर्यंत मी आता तशी शेवी कुठंच नाही ऐकली आहे. सांगायचं म्हणजे तुमच्याकडे मोबाईल वगैरे काय? मोबाईल म्हणजे असला तरी पण इकडे पण सगळं जप्त केलेलं आहे. कोणा कॉन्टॅक्ट नाही. समजा आपण जर दुसऱ्या व्यक्तीला जर बोलायलो आहे तर त्याला बोलू देत नसेल. ते काम नाही झालं 9-10 वाजेपर्यंत साहेब, तर येरी तर झोपायचं साहेब. लाईट लावे तवाच काम व्हायचं, तवाच वर काढायचं. या मजुरांमधल्या भगवान घोकसे या तरुणाला 3:30 च्या आसपास तिथून पळून जाण्यात यश आलं. त्यानं मग तिथून आपल्या कुटुंबाशी पहिल्यांदा संपर्क केला आणि मग इतर मजुरांची सुटका करण्यासाठी थेट पोलीस स्टेशन गाठलं. बारीक छोटं कुलूप होत आहे, ते मी असं एक बोट घातलं आहे आणि ते बोट अटकल्यामुळं की धडतं एक बोट निघाले काहीच नाही. तर मला कुलूप तोडायला 1/2 घंटा लागला होता. ते बारकं इखून तिखून करून ती आखरी शेवट बोट सुजलं होतं. तर मग तिथून निसटलं आहे की लगेच मी उसाने कुठं पाटं लागू लागले आहे काय ते मिळच नव्हतं आहे. आखरी शेवट मी जी ट्रेन येत होती ना, तर त्या ट्रेनच्या सहाय्याने गेलो आहे. विहिरीच्या मालकानं विहीर खोदण्यासाठी कंत्राटदाराला 1.5 लाख रुपये दिले होते. मजुरांना अशा प्रकारे वेठबिगारीला लावणं, त्यांचा छळ करणं या प्रकरणी पोलिसांनी 7 जणांवर आरोप ठेवले तर 5 जणांना अटक केली. आपल्याकडे अहमदनगर जिल्ह्यामध्ये रेल्वे स्टेशनला मराठवाडा, विदर्भ, नांदेड या विविध जिल्ह्यामधून कामगार येतात. तिथे कामगारांचा एक हब आहे. तिथे एजंट लोक आहेत 600 रुपये, कोणाला 800 रुपये असं आम्ही तुम्हाला डेली बेसवर पैसे देऊ असं सांगून त्यांना घेतलं सोबत. आणि हे जे गुत्तेदार आहेत, जे आता आपले ताबेदार रुपये आहेत, यांना कोणाला 2,000, काही 3,000 आणि 5,000
अशा पद्धतीनं या मुलांची अक्षरशः विक्री केली आहे. तर यामध्ये काय आहे, जे गुत्तेदार आरोपी आहे तर हा मागच्या 3-4 वर्षापासून असं काम करतो. तपासात काय गोष्टी आता उघड होत आहेत. या घटनेशी जोडलेल्या मानवी तस्करीच्या इतर घटनांचाही पोलिसांनी आता तपास सुरू केलाय. अशा प्रकारे लोकांना वेठीस धरणं याला वॉक फ्री फाउंडेशन या आंतरराष्ट्रीय संस्थेनं आधुनिक गुलामी असं म्हटलंय. संस्थेच्या ताज्या रिपोर्टनुसार जगभरात 5 कोटींपेक्षाही जास्त आधुनिक गुलाम आहेत. त्यापैकी 1 कोटीपेक्षा जास्त गुलाम भारतात आहेत. धाराशिवमध्ये आधुनिक गुलामीत अडकलेल्या मजुरांच्या सुटकेनंतर ही आकडेवारी आता अधोरेखित झाली आहे.